काजीत काजी. हा असो. आणि पुण्याची आजी. पुणग्याची आजी नको, पुणग्याची आजी म्हणजे आपली आजी. आपली आजी. राहू उद्या तो दिवस. होय उद्या काम मावळ जवळ तो ठोकता तो आवाज येतो माका तेव्हाच तो देतो. हयच म्हणजे आबा. हा देववाडीत हा. आता काय काजी काढूक जाऊया. काहीच बघूया आपले काळजी होत काय. लोकांचे नको, लोकांचं आपण नको, आपले बघूया होत काय. मस्तपैकी सांबाराचं प्लॅनिंग करूया. वांडरात काय रे. नाही वाटत. आता कुत्र्यांचा जोमाट लागला. ह्याच्यावर नाही हा. त्याच्यावर काय नाही आता ते मोवर तुझे का. म्हणजे बारके काजी धराक लागले आता. किती होत रे ते टोटल. 50. 50 होत ते. 50 याकडे अजून 25 होत. खय दुसरे लावलेले 25 होत. खय 25 होत. मग हे एवढं 50 होत. 50 काजी हो. बघ आधी. चल मोठी झाली. हा ही तयार हा. तयार हा साधारण आहे ती. हा मोज आधी पहिले होत काय तेवढे. आताची पडतो फक्रूड उगीच काजी काढू घ्यायचे. हा तयार. हा ही एक गावात हे कोवळी फकात. ही एक गावात. आपल्या काय 10 झाले तरी बस झाले. पण काजीचा सांबारा गावचा. हा नाहीतर उद्या काय मी मुंबईत. ओल्या काजींचा सांबारा. होत काय. लोकांचे नाहीत हा आमचेच काजी होते. नाही तर म्हणते लोकांचे माय जे चोरत. लोकांचे नको आमका, आमका आमचेच हवे. लोकांनी कष्ट केलेले असतो चोरी करूच्या आधी. ही बैक गावात आम्हाला बघूया रे. चोरीच्या आधी बघूया काजी कितपत होत तरच काढायची. सांबाराचो डेकर पण इलो विचार कर. काढतो ना. तू येईलच म्हणजे माका काढूकच हवे. मग काढ. मुंबईवाल्यांका सांबारा घालूक नको. नाही तर म्हणते माय जे आपणच खातो गाववाले. असं तू म्हणतल. मग आता म्हणणारच. म्हणणार म्हणजे तू म्हणतसच. म्हणणार तर सांगत नको. आई आता नाहीला कोवळा तर कोवळा काढून तुका काहीतरी घाल. ही ब ही लय कोवळी आहे. कोवळी फका काय करूच. तू एकटोच घर खातलच ते माका माहिती आहे. एवढे झाले आतापर्यंत. अजून गावाकडून कोवळे नको काढू. नाही तर पुण्य म्हणत कोवळे घेऊन येले काढू. माझ्यांका सांगलेलं आहे काय. तर आता नाही नाही म्हणत आम्ही थोडेसे ते काजू जमा केलेत. अजून बाबू शोधतोय. आणि आता म्हणजे आजचा आपला प्लॅन सक्सेसफुल होणार आहे. तर आज पूनमकडे आपलं काजूचं सांबार बनवणार आहोत.
पूनमला मगाशीच कॉल केलेला. ती फक्त बोलली की काजू आणायचं काम तुमचं आहे, कारण की काजू कुठेच सापडत नव्हते. म्हणून आम्ही जेवढे मिळतात तेवढे एवढ्या सगळ्या काजींवर शोधले बाबा. आणि एवढे जमा केलेत. हे बघा. आता या काजूंचं सांबार तुम्हाला आजच्या व्हिडिओत बघता येईल. रात्र होईल व्हिडिओ सांबार करेपर्यंत. आता बघू पूनम कुठे बनवते सांबार. बाहेर बनवण्याचा प्लॅन चालू आहे, पण बघू पूनमला जे सोयीस्कर होईल तसं आम्ही करणार आहोत. सोयीस्कर ना आम्ही करणार तर आहो. आणि उद्या मुंबईला जाणार रिटर्न, म्हणून बाबूने हे कटपट केली आहे काजू शोधायची. आपण खाले अजून काजू तयार झाले नाहीत, त्यामुळे काही जास्त काजू नाही आहेत. आता तसं फेब्रुवारी चालू आहे, पकडा पडतात आमच्याकडे, त्यामुळे तेवढ्या काय काजू नाही आहेत. चल जाऊया. झाला माझ्या हाताक डिक लागतलो ह्या काय चाबू सांबारा खातलो. गोखयो अगो काजू आणला हा नानी घाल माझ्या कपाळात. हा म्हणजे हा आज प्लॅन करूचो ना. मग घराकडे जाऊ आम्ही तुझ्या. मग वांढरांबरोबर काय करतो तू. काय कोणाक खातात काय. ये बाबा पटकन चल. आता अंधार पडायला आलाय आणि आम्ही पूनमकडे चाललो आहे काजू घेऊन, मी आणि बाबू. दाखव रे केवढे. काजीत काजी. पुढे काय काजीत काजी पुढे काय काजी पडती पडती पडती. पाडवू नको बाबा, आधीच कमी आहेत ते. तुझी आणि माझ्या पुरती झाला मॉब झाला टोप तर तुला उचलायचो झाला की घरात घेऊन जाऊचे. काच करूच आता. पुणग्याचीच भाजी आणून पुणग्याक घालतला सांबारा. गेले माहिती ही मानशिल्लो त्यांनी खालाय ह्या काय काढू करतो. टप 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 त्रापित चापा चाले माझा घोडा पाठीवरती नको पायर उभी थोडा. भडकलं की त्या लेट झालं तर हे का सांग. काय बघ काय मोबाईल किती वाजले ते बघ. वाजले किती बघ. वाजले किती किती तुमचं टाइम नाही आमचं 9चं जेवचं म्हणजे 9 वाजता आम्ही जेवणार. हा मग 10 वाजता करेच झोपणार. तुम्ही जेव्हा आणि तुम्ही झोपा ना. तुम्ही झोपा रे आमका काय तर करून दी बस. काय तू काय बोललो या आता काय आणला मेला अशी बघ ही फका ही त्याच्यात हुतूर काय असतला घर तरी असतो. आणि घर असलो तर काय देतलं. जर ना कोवळे बिवळे मला गावले कपार ते थापणार डीक लावणार सगळं डीक माझ्या हातात सोडून तोगाचे तोंडाक लावणार. माखाली पहिला तेल दिली जाऊ बाकीचा मला दे हातात माझ्या ढीक लागलो. मग एक तर मिळत नाही ते बाबा कसे आणले आम्ही चोरून आणला. तुमच्या काळजी तुमच्याच काळजीचे आमच्या कालीचं हे पार्टनर सुकतात ते का ते खरी क्रिया करते खरी. मग असे तुम्ही जमा करता आणि खातात काय रे. जुने तुमचा जुने आणि आमच्यासाठी आम्ही इतके दिवस आणते पण आजच कसे चोरून चोरून खातात तुम्ही. भाजते रे ते भाजते. काय नाही काय तांदूळ आणि कोबरा कापून ठेवले ना. मग काय करू वेळ लागत काळजी नाही. कापते आधी. आता एका जेवण करू वेळ जातो ना या 5 मिनिटात बनवताला पण आमका आलाव किती केलंय. नाही तर काय फोनवर आपले फोनवर फोन काय काय बसाना फोनवर म्हणजे अरे बसाना काय बसाना म्हणजे माझी भाजी करूची दुसरी चवळीची तुमच्या पकांवर रवलाय तर माझ्या तोंडात फका पडा.
ह्याच्या जोडा कसली पका तू आमच्या पडलंस पका हो, आमच्या पडलं शिरा पडली बरं आज रेसल नाही रेशन लाया अरे कोण ह्या रेसली जाता या कशी आहे म्हणजे फुकडे तर तिची मान दुखता मान दुखता मग तू नाचणार कसा हा, बाकी तुका मी काही रेस नाही नाचणार. नाही रेसिपी बनवून सांगितलं की तुझी असा होता. मग तू आता फुगडे असा होता नाही तुम्ही लय या करतात म्हणून कंटाळा पण येतो. माका सांग तू फुगड्यान तू आता तो विषय वेगळो ह्यो विषय हा. पॉइंट आहे माझो पॉइंट आता सांगत होते point. आता बरोबर आहे ना ज्या काय ह्याच्यात करा या बघा या काय? ह्याच्यात करा तो पण बरं नाही तो. या साला तवरचा काय आई जर असेच काढले की का पका ह्यो एक आता हा ना त्याचे बघा हा हा गावलो ये तुझा चांगला सांगता हातात पिशवी घाल हातात पिशवी घालून नाही सुळसुळ तरी आहे आधी हातात पिशवी घालू काय का मग ते हातातले हे की ना हँड क्लोज काय हँड क्लोज काय कसं क्लोज मग हे काय घर नाही तर काय आहे का? काय म्हणतो मी साला बिला सकट काढून दाखवणार आमका का आम्ही दोघांका पुरले मग टॉप झाले दोघांका कष्ट घेणार मी हे सगळा कोवळा फका आणला त्याची तुझ्यापेक्षा कष्ट आमचे होय. कसले कष्ट तुमच्या मग या तुका खरी या कधीपासून 4 दिवसापासून सांगतोय गो बनव काळजी काळजी माझ्या बापचा लागल्या झाडात सगळं तू काजीची मालकीन तू आता वर कलमात राखत होतो याचे त्याचे 2-3 अंतर 4-5 कोणत्या कालमात काय नाही उगाच लोकांनी चोरून खाण्याच्या ना खायला हा. माका नसलेला काय परवडा डायलॉग मारले नाही ते काय लोकांची खाण्यापेक्षा एकदा लोकांची खाऊ होती आणि नंतर तुझे खा तुझे रोजचे कसे करतो. आम्ही आमचे खाऊ पण आमच्या तुमचे लोकं लोकांचे खाणार. आमची कशा लोक आमच्या काय कोण जाय तांगडा तोडून देईल माहिती नाही म्हणजे- झाला दोघांनी मिक्सरचा भांडा ता ते ह्याच्यात करू ना त्याचे तायाक भांडा दोघांनी घासायचा आणि नको. घरात जायचा आम्ही तू असता असता आम्ही आज घराकडे नाही असता बाहेर कशा आणला एका अति भाव दिला नाही इथं काय अति भावाचा प्रश्न मस्क्याला नाही म्हणतो. हिला सुसरा म्हणूता मस्क्याला माझा म्हणतो. डोके गेला फिरा मी झोडलं असते पण तुमका कसे रागावतात पुनमताई म्हणतात तुझी ती आयडी चांगली आहे आमच्या त्यांका माहिती आहे हम्म. तुझ्यासाठी हा. चाललंय. दोघजण काय असते मला त्यांका माहिती नाही अजून आम्ही दोघं काय नाही ह्यो आमचा कट करतो ना माका माहिती एडिटर मी आहे. काय घ्यायचा काय नाही काय घ्यायचं हे त्याच्या जे- हे जे- माझ्या आवडा. तू बोल काय आता मी किती बडबडले आणि किती काय केलंय तरी तो टाकणारच नाही ह्यो तू धावकोच हवं तू मर तकडे ना तू 4 गाडी काय न तू 4 काळजी काढून आणलंस. तू त्याचा म्हणणं काय आहे? तू तकडे मरणच मी एडिट करून पाठवणार माका असाच मिळाल्याची कारण तेव्हा आपण फक्त काय करूच आता सोरकुलत बनवणार हा. आपण खाणार आपण सोरकुलत घेऊन जायला हात पुसणार आणि वाटेक कटेक लागायचा तुमका भाकरी बिकरी नाही मग असं का? तुमका ती भाजीत बरं तुम्ही खायचा अगो, आणि आमका भाकरी माहिती- थांब अबा थांब. तू 4 दिवस झाले एकदा पण बोललं नाही तर ये जेव की असा असतो. बघ किती नालाय खातो कल सांगलंच नाही कल तुला काय सांगलंय जेवक्रो हा म्हणून बघ ह्या- लाकूड येते का थोडतंय होते आता दांडक्यानं पटकी रे सोरकुलत कर आणि मस्त ए. बागेत जाऊन टाक. अभ्यास करता तू पहिलं चल चल. आम्ही 25 10 चांगले येते मेहनत किती आहे माहिती 1 तास गेलो साला पाऊस पाहिजे अशी वाटतं काजीची हे प्लॅनिंग फिसकटले काजीत घर नाही त्याचा कारण माका आत्ता कळा ह्या रडत करून घेतले आपण चांगल्या मनाने सांगतो हा. पोरी माहित आहे. आहे, रडत तू काय हा काय बघ, कोवळे काजी आणला आता काय भाजतं वाट ह्या काय काय घेतलं कांदो घेतले एक हम्म, लसणीचे 4-5 पाकळे हम्म, आला कोथिंबीर कढीपत्ता आणि खोबरा हम्म, एक मोठी वाटीभर घेतली हम्म, आणि फोडणीसाठी टोमॅटो आणि कांदो ठेवलंय हम्म. आता भाजतंय वाटा कांदा व्यवस्थित भाजून घेतोय हम्म, आला आणि लसूण त्याच्यातच टाकतोय आतमध्ये हम्म. भाजताना ह्या भाजक्या वाटत ना तुला हां ते भाजच्या अटपटच करू त्याला आता नाही तर भाजी
ती बरोबर लागणार नाही काजूचे. मग आपण काळ्या वाटण्याची उसळ विसळ करतो ता वाटा पाया. हां, ह्याच्यात मी मिरी घेतले नाही भाजूचं, कारण मसाल्यात असता ना, म्हणून नाही घेतलं. आणि ते काय काय लोक ते ह्या करतात, ते काजूचं सीझन नसतात तेव्हा ते काजू भिजवून करतात ते. हा, ते सुके काजू. मग त्याची एवढी चांगली होत नाही ना. नाही त्याची चव नाही, त्याची वेगळीच चव लागतात. मग हॉटेलमध्ये मुंबई का तशीच मिळतात ना ती. हो, तशीच मिळतात. पण एखादी चव आती ते म्हणजे त्या सुक्या काजीच्या घरांका नाही, ती वेगळी चव लागते. कांदो व्यवस्थित भाजत दिलो. आता खोबरा घालतोय. कांदो जरा जास्त लाल केलो ना की मग खोबरा जास्त भाजायचा ना. जास्त भाजला खोबरा करपला ना की त्याचा चव नाही, म्हणजे वेगळंच चव येतं. खोबऱ्या असंच ठेवायचा, जरा वाला ठेवायचा, जरा वाला ठेवायचा की त्याचा चव मस्त येतं, म्हणजे वाटपाक वेगळी चव येतं. आणि वाटा भाजताना मी आता तेल घातलंय आणि नाही जास्त कधी घाली, कारण ते का ना तसाच भाजते, तेल सुटता ना खोबऱ्यात, म्हणून आम्ही नाही घालत. आता वाटणार आहे एवढ्यात काय अजून याच्यात काय मिक्स करणार? नाही, आणखी याच्यात एक दांडे ठेवले, म्हणजे कोवळे कोथिंबिरीचे, ते घालतोय. आणि कढीपत्तो जरा घालतोय, म्हणजे थोडंसं घालतोय कढीपत्तो. फोडणी गहू घातणार. फोडणी का घालणार म्हणजे एका वेगळं, म्हणजे कढीपत्तो घालायचो, जास्त भाजायचा ना, घालायचा जरा वेळेने फाटक झालं तर वाटणार या. याच्यात हळद टाकतोय. ह्याच्यातच हळद टाकायची. ह्याच्यात मी हळद टाकतोय, वाटताना हळद टाकायची. सोरकुलर बनवणार की? होय. ह्याच्यात बटाटे घातले म्हणजे वेगळी चव येतं, म्हणजे एकदम भारी लागतात. समजला? एक चमचा तेल घालतोय, चमचा म्हणजे आणखी थोडासा घालतोय. आवाजात काय झालं तुझ्या? बरं नाही तुमच्यावर बोलान माका धमाक झाला. सांगता वांडर पिटळून जा. बघू तुझ्या तिकडे. अरे बाबा, वाटाक नको ऐकता या तू ताट अकडे काय कळत नाही अजून, जवान करता डोमलाचा ते काय. हे कढीपत्तो टाकलंय. तुम्ही इलाच माका आधी सुधरत नाही, एवढ्याच मी मस्त आहे की जेवलं असतं नाही भोगलं असतं. कधीच सुधरत. अरे पण लोकांका दाखवणार कधी तू एवढा शेफ असतो? लोक कमेंट करतात. माका फोन करतो कमेंट म्हणजे माझी आज तब्येत बरी नव्हती, तुमचा राग येतो माका करू तर लागलं. म्हणजे उद्या जाणार मी, उद्या नंतर करू. रवा खाल्लेला आहे 2-4 दिवस. रवा करू, माझं काम आता कडे मुंबई. मसालो घातलाय हा 1 चमचो. तुमका सगळा सांगत राहू काय, तुम्ही चवीवाले आहात ना. काय जण हेचो टाकतात, मिरची पूड टाकतात. मग तेव्हा गरम मसाला बनवू ना त्याच्याबरोबर. मुंबईतल्या लोकांची वेगवेगळी पद्धत आहे. ही तुझी पद्धत आहे? ही माझी पद्धत आहे. माझी म्हणजे वाटपाकच बनवतात काजीचा. एवढे आमका पुढे झाले. हो झाला या. होय झाला. मग वाटा बारीक नाही कशात टाकीत माहिती हा, शिजत नाही पटकन, म्हणून आधी पाणी घालून तर शिजून घेतलं. म्हणजे वाटा बघू तर टाकायचं नाही, वाटा पाणी. किती मिनिटात होणार आता या? होय 5-6 मिनिटात. हा अरे मग तयारी करू दे. वास पण येता. मी पहिलो ह्या करणार आहे, टेस्ट चव घेणार आहे मी. तू किती 10 मिनिटं झाली तुझ्या औषधा गावात. मग
शिजाक नको हे मीठ घे मीठ घे म्हणजे तो कसा अरे घे? मीठ टाकताय रे तुम्हीच खाणार आहे, काय नाही आता कोथिंबीर कोथिंबीर टाकलं कोणत्या वाटप केली असते? वाटात घातलं हस वाजले बघ किती येते तुमच्याकडे हो झाला आता ना होय, मग उतर कसा उचलतोय? परत कोथिंबीर टाकतो की मग फाडा कोथिंबीर मला वास बघायचा विनू या गी कशी झाली आहे ती सांग ही कोणाक माका हम्म. आणि बाबू बाबूक देत बाबूक नाही दिलं तर आधी घर डोक्यात दे. ते जेवणार नाही मी खाल्ले नाही तर तिंका घास खाली जायत की तिचे ठीक आहे रे बाबू पहिला हम आहे बाकी सब कम आहे मटणासारखे दिसत रे ही बघा ही एक भाकरी अर्धी अर्धी खाता प्लॅन सक्सेसफुल पुणग्यामुळे तसा तरी आजचं? धरून बांधून आणला आणलेला पुणग्या आजारी असताना पण आमच्यासाठी बनवल्यान पण हिची आता परवानगी घ्यायची लागणार आहे. पुढच्या वेळी पण आता पुष्पाची परवानगी घेऊन येऊचा लागत आज जाम सतवला ना त्यांना कशी झाली भारी झाली आहे. भारी मस्त रे बनवल्यान खूप. खरोखरच मस्त आली हा मग बाबू बोललो बरोबर तो माहित नाही माहित आहे आता त्यांका सगळे बघ आता त्यांका सांगायची म्हणजे ती मस्त झाली म्हणून सांगा पाहिजे आता